सुशील कुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते शरद पवार सभा घेणार असून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ 3 एप्रिल रोजी शरद पवार सोलापूरला येणार आहेत. सकाळी शुभम लॉन इथं काँग्रेस राष्ट्रवादी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याला पवार हे मार्गदर्शन करणार आहेत. तसंच माळ्याचे राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरताना ते उपस्थित राहणार आहेत. दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस भवन इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच व्यापारी वर्गाशी हितगुज व सभेचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी यावेळेस दिली. दिनांक 3 एप्रिल रोजी सन्माननीय भारताचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब सोलापुरात येत आहेत. त्यानिमित्ताने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच सोबत जोडलेल्या मित्र पक्षाच्या आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या प्रचारात माजी केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्व सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार दिनांक 3 एप्रिल दुपार रोजी सकाळी 9:30 विमानाने सोलापुरात दाखल होत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा दौरा आपल्यासमोर ठेवलेला आहे. सकाळी 9:30 तरी विमानतळावर बाय हेलिकॉप्टर येतील. तिथून सरळतेने 10:00 शुभम लॉन्स दवाणीनगर येथे येतील. तिथे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सर्व मित्र पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा मेळावा होईल. त्यांच्या उपस्थितीत हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीत सन्माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत तिथं एक पदाधिकाऱ्यांचा मेळावा होईल. त्यानंतर ते मेळावा झाल्यानंतर 11:45 सन्माननीय पवार साहेब माळ्याचे आमच्या मित्रपक्षाचे उमेदवार संजय बाबा शिंदे यांच्या फॉर्म भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जातील. तेथून दुपारी 12 ते 3 राखीव राहील. त्यानंतर 3:30 राष्ट्रवादी काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तिथं त्यांनी उपस्थित राहतील. तेथे ते झाल्यानंतर 4:30 ते 6:30 सत्यविजय कन्व्हेन्शन मंगल कार्यालय जुना कुंभारी नाका लक्ष्मी टाकीजवळ येथे यंत्रमाग पावरपूम रेडियम हँडलूम संघटनेच्या पदाधिकाऱ्याचे व सोलापुरातील प्रतिष्ठित मान्यवरांशी कूच करणार असून तिथून तिथं झाल्यानंतर तिथून 6:30 तेथे रन्ना चौक नागेश हॉटेलजवळ त्यांची प्रचंड जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. हे सर्व पवार साहेबांची त्या दिवशीचं पूर्ण पत्रकार परिषदेस माजी आमदार निर्मलाताई ठोकळ राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव संतोष पवार यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते.